गणबाई मोगरा गणाची जाळी. हॅलो अरे गाडी घालू नको रे तुका सांगलो मा ती असंय खू राव इलू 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 हातीत पाळला तुका दाखय तुझं कामच सोपय देवात झालंय ते मोकळच झालंय इलू असंही खुय थुईत राव इलू हो माझ्याकडे किलेस करतात आज सोपय तू द्या कशा बक्षीस तेव्हा किलेस आणि किलेस मला काय करता एक सांगते गाडी काय नाही ह्या असू का कोणी मेलो रवलो कंटाळो शे हिरशी शहाणपणा सांगता आता येऊन येते का दाखय तू राव मेला काय तर बघ येता तो बघ तू ना हे का जर दाखयलो तर बघ रवलो काय रे काय काय झाला म्हटलं गाडी कोणा एकसारखे गाडी घालते कितक्या पावटी सांगला कितक्या पावटी सांगला म्हटलं माका आणि कामा नका कामा ना म्हटलं सांगला पहिली कोणी सांगला पहिली कोणी सांगा ना सांगा नको माका गाडी किती पण घालतो गाडी मग बाजूला यात मा होय होय या राग म्हणू नका लागणार आहे पण कसं पावसा पाण्याचे दिस लाकडा करू काय झाला पण जरा ह्या रे खूप कामं असतात ना 2-3 कडे घेतलेली होती एकट्याची पुरी ह्या होती भाड होता आता हातला बरं चल झाला मा बघ काय फोडूची असलेल्या सांग मी येतो चल तर